मार्गावरील कुडाळ ते कणकवली मार्गावर हुमरमाळा ठिकाणी नेहमी स्पीड चेक करणारी व चालन काटणारी गाडी उभी असते। या गाडीसोबत काही पोलीस कर्मचारी उभे असतात। मात्र या पोलीस कर्मचाऱ्यांचं नेमकं काम काय असा प्रश्न उभा राहिलाय। कोकणशाहीचे मुख्य संपादक साईनाथ गावकर यांनी त्याच पोलीस कर्मचाऱ्यांसोबत बातमी कव्हर केली आहे। पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून। आपण पाहतोय हा इथं मिडल कट आहे। या मिडल कटला या ठिकाणी एरवी ओव्हर स्पीड असेल तर ह्या गाड्या त्या ओव्हर स्पीडचं चलन कापतात। आतमध्ये ट्रॅफिक पोलीस आहेत, मगाशी बाहेर उभे होते, तो पण व्हिडिओ आपल्याकडे आहे। परंतु इकडनं एक त्यांच्या समोरून ट्रक जातोय पलीकडे मिडल कटवरून हायवेवरून, पण त्या ट्रकला साधी थांबवण्याची तसदीसुद्धा हे पोलीस घेतानाचं चित्र पाहायला भेटलं नाही। त्यांना मी जेव्हा विचारलं त्यावेळी त्यांनी सांगितलं की आमची नाही हो, आम्ही इथं फक्त गाडी लावली, आमची ड्युटी नाही। मग तुम्ही कशाला रस्त्यावरती उभे राहता? ड्युटी नाही तर बसा पोलीस स्टेशनमध्ये। मिडल कटला जर तुम्ही हायवेवरनं इलिगल मिडल कटला या ठिकाणावरनं जर तुम्ही गाड्या जात असताना सुद्धा कुठली कारवाई करणार नसाल किंवा तुमच्या अखत्यारीत येत नसेल तर पुढे तक्रार करा संबंधित गाडीचा नंबर घेऊन, पण ते तुम्हाला जमणार नाही। आणि ओव्हर स्पीड जो नियम आहे तो तुम्ही नक्की फॉलो करा, परंतु मिडल कटला जर गाड्या समोरून जात असतील तर त्याच्यावरती कारवाई होणार नसेल तर अशा गाड्या रस्त्यावरती उभं करून सर्वसामान्यांना फाडण्यामध्ये काय अर्थ आहे हा खऱ्या अर्थानं प्रश्न आहे। साईनाथ गावकर, कोकणशाही, कुडाळ। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।